बेजिकली 4 लेबर कोड हे नवे लेबर कोड सेंट्रल गव्हर्नमेंटान इम्प्लिमेंट केले. जे पयलीं 29 वेगळे वेगळे कामगार कायदे आसले ते सगळे क्लियर करून सगळे ते रिपील केल्यात आनी ताचे 4 कोड केले. आनी ह्या 4 कोडान नवीन हे काहीतरी नवीन नवीन सिस्टम्स आसात, नवे नवे भितर रुल्स आसात, सेक्शन नवी आसात, काही नवे स्किमी आसात, नवे काही प्रोविजन्स आसात. तर ही सगळी प्रोविजन जी आसा ती कामगारां कडेन पावपाक जाय. म्हणून आज आमी हो एक दिसाचो प्रोग्राम अरेंज केला. आमचे गोंयचे सगळे इंडस्ट्रियल वर्कर जे आसात ते सगळे इंडस्ट्रियल जे गोमंतक मजदूर संघाचे मेंबर आणि अन्य युनियन आमची जी आसात जी म्हाज्या अंडर आसात ते सगळ्या मेन कमिटी मेंबर तांचे जे मेन वर्कर्स आहेत, डेलिगेट जे आसात तांकां आमी आतां हांगा आपोवन ह्या प्रोग्रामा बद्दल म्हायती दिवपाचो आमचो प्रोग्राम आसा. आजच्या जे 4 लेबर कोड आसा त्या 4 लेबर कोडात बेजिकली जे बेनिफिशियल तातूंत आसा ते काही गोष्टी तातूंत बऱ्योचश्यो बेनिफिशियल आसात. तातूंत एक अशी आसा की पयलीं PF कमी पेजेर डिडक्शन करताले, आतां तांणी बंधनकारक केला की तुजी CTC जितली आसा तेजे 50% तरी तुजी बेजीक वेज आसपाक जाय, बेजीक आनी डी आसपाक जाय. पेमेंट तुका 7 तारखेकच दिवपाक जाय. कोणाक काडलो, टर्मिनेट केलो किंवा रिजायन जालो जाल्यार विदीन 2 days ताजो पेमेंट दिवपाक जाय. तसोच कॉन्ट्रॅक्ट लेबर आसा ते कॉन्ट्रॅक्ट लेबराक अपॉयंटमेंट लेटर दिवपाक जाय. कॉन्ट्रॅक्ट लेबर जो आसा ते कॉन्ट्रॅक्ट लेबर जो ताका अपॉयंटमेंट लेटर दिल्या नंतर ताजो पेमेंट जो आसा तो इलेक्ट्रॉनीक म्हणजे डायरेक्ट बँकेन वचपाक जाय. तशेंच ताजे रिटर्न जे आसा ते रिटर्न तुमी डिजिटली भरपाक जाय, तेजे रिकॉर्ड मेंटेन करपाक जाय. अशे खूब गोश्टी तातूंत आसा. तातूंत प्रोविडंट फंड आपलो प्रोविडंट फंडाची क्लॅरिटी येयल्या तातूंत. पयलीं डेफिनेशन वेगळें आशिल्लें, तें डेफिनेशन क्लॅरिटी तेचेर दिल्लें. खंयचे इंडस्ट्री कवर जाता ताचें शेड्यूल एम्प्लॉयमेंट आशिल्लें, तें शेड्यूल एम्प्लॉयमेंट आतां ना. सगळे इंडस्ट्री मागीर ती धर्मादाय संस्था आसो कितें आसो फक्त कंडिशन इतलें की त्या हितून एस्टाब्लिशमेंटात 20 कामगार आसूंक जाय. मागीर ते कोणीय आसूं, ते तुजे जर्नलिस्ट आसो कोणीय आसूं तांकां ते एप्लिकेबल आसा. ग्रॅज्युएटीचे थोडे चेंजीस आसा. कॉन्ट्रॅक्ट लेबरीन चेंजीस आसा. कॉन्ट्रॅक्ट लेबर कोर आनी नॉन कोर अशे दोन हे केल्ले आसात. अशे वेगळे वेगळे सिस्टम आसात. त्या हितून ते नवीन कायद्याची माहिती दिवपा खातीर हो आमी कार्यक्रम केला. कार्यक्रम आहे गोमंतक मजदूर संघाने आयोजित केला स्टडी क्लास. तर वर्कर्ससाठी हा स्टडी क्लास अतिशय उपयुक्त व्हावा म्हणून आम्ही त्यांना PF विषयीची पूर्ण माहिती दिली आहे. आणि हा अतिशय चांगला उपक्रम आहे की लोकांना त्यांच्याच फायद्याचं काय त्यांचे फायदे आहेत, त्यांचे काय अधिकार आहेत, PF मध्ये त्यांना काय काय बेनिफिट मिळतात, PF मिळतं, पेन्शन मिळतं, इन्शुरन्स मिळतो, त्यानंतर तो एम्प्लॉयरकडनं कशा प्रकारे व्यवस्थितपणे घ्यावा आणि एम्प्लॉयर जर ते बेनिफिट त्यांना देत नसेल तर काय काय गोष्टी त्यांना करणं गरजेचं आहे, या सगळ्याचं मार्गदर्शन करण्यासाठी आज आम्ही इथं आलो होतो. आणि ते सगळं आम्ही त्यांना व्यवस्थितपणे एक्सप्लेन केलं आहे. ते बेसिकली PFचा जो त्यांचा 12% शेअर आहे, त्याच्यानंतर एम्प्लॉयरचा 8.33 आणि 3.67चा जो एम्प्लॉयर शेअर आहे या शेअरवरतीच त्यांना PF पेन्शन, ज्या पेन्शनमध्ये जर डेथ झाली इन सर्व्हिस तर विडो पेन्शन, 2 चिल्ड्रन पेन्शन आणि एक डिसेबल्ड चाइल्ड पेन्शन, आणि जर सुपरॅन्युएशन झालं, रिटायरमेंट झाली तर रिटायरमेंट पेन्शन आणि 7 लाखापर्यंतचा इन्शुरन्स, हे त्यांचे बेनिफिट हे त्यांच्या हक्काचे असतात. पण बऱ्याच ठिकाणी काय होतं की एम्प्लॉईचा काउंट हा 20पेक्षा जास्त होऊन सुद्धा, म्हणजे ते कॉन्ट्रॅक्च्युअल असतील, डेली वेजेस असतील आणि रेग्युलर एम्प्लॉई यांची टोटल 20च्यावर गेली तर PF हा बंधनकारक होतो. असं असून सुद्धा बऱ्याच ठिकाणी एम्प्लॉयर्स हा बेनिफिट त्यांना देत नाही. तर तशा केसमध्ये एम्प्लॉईजने आमच्यापर्यंत अप्रोच करणं किंवा गोमंतक मजदूर संघाकडे अप्रोच करणं गरजेचं आहे. जे आम्हाला ह्या गोष्टीची माहिती दिली तर आम्ही एम्प्लॉयरला आता पॉझिटिव्हली अप्रोच करून जी नवीन ॲम्नेस्टी स्कीम EPFOने आणलेली आहे त्याच्यामध्ये एम्प्लॉयरला फक्त एम्प्लॉयरचा शेअर भरणं गरजेचं आहे. जर त्या स्कीममध्ये त्यांनी डिक्लेअर केलं तर त्यांना कुठल्या प्रकारची पेनल्टी करणं गरजेचं. पेनल्टीवरती सूट आहे. एक 100 रुपये नॉमिनल पेनल्टी त्यांना भरायची आहे पूर्ण एस्टॅब्लिशमेंटसाठी. तर हे खूप अतिशय फायद्याचं आहे की जे त्यांच्या अगेन्स्टच्या कंप्लेंटमध्ये 100 रुपयाची लायबिलिटी येऊ शकते, या स्कीममध्ये आल्यानंतर फक्त 30 रुपयापर्यंत लिमिट होणार. त्यामुळे एम्प्लॉयरलाही उगाच पळापळ करत बसणं, रेकॉर्ड लपवणं किंवा एम्प्लॉईजला कुठल्याच बेनिफिट न देणं, नॉन कव्हरेज ठेवणं, हे सगळे नॉन कम्प्लायन्सेस सोडून जर पॉझिटिव्हली फिट PF फोल्डमध्ये यायचं असेल तर ही सगळ्यात चांगली सुवर्ण संधी आहे. त्यानंतर ह्या ज्या एम्प्लॉईजचा ते नव्याने ॲड करतील, समजा त्यांची आधीची स्ट्रेंथ 15 होती, आता त्यांनी 10-12 नवीन लोक ॲड केले तर त्यांची 25 झाली, तर हे जे नव्याने ॲड केलेले 10 लोक आहेत त्यांना प्रत्येक एम्प्लॉई मागे 3,000 रुपयाचा बेनिफिट केंद्र सरकार देणार आहे प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेअंतर्गत. त्यामुळे त्यांना दोघंही गोष्टीची सुविधा आहे. मागचं टेन्शन पाळायची गरज नाही. एकदा त्यांनी डिक्लेअर केलं की त्याची लायबिलिटी आम्ही तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे 30% येणार आहे, ती भरली की त्याचं मागचं त्यांना त्या केससाठीच्या मागच्या इन्स्पेक्शनचीही त्याच्यात इम्युनिटी आहे.
मोठे इन्स्पेक्शन EPFO करणार नाही हे गॅझेट नोटिफिकेशनमध्येच म्हटलेलं आहे. त्यामुळे तीही सूट आहे. आणि उरला प्रश्न पुढच्या लायबिलिटीचा. तर पुढच्या लायबिलिटीसाठी केंद्र सरकार त्यांना 3,000 रुपये पर पर्सन देत आहे पर मंथ पुढच्या 2 वर्षासाठी. तर त्यामुळे आता एम्प्लॉयरला कुठल्याच प्रकारची लायबिलिटी यात जास्तीची उरत नाही.